Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. सबन दिसभर आज फक्त विशेष वेगवेगळ्या कार्यकर्ते विशेष आणि आमदाराबद्दलच्यो त्यांच्यो एक मनोगत एरवी म्हणून लोक येतात पण आज वेगळेपण इतले असले की आज 6:30 पासून जी लाईन ती अक्षरशः 2.5 मेकळो झाला. पोलीस एक PSI आणि पोलीस असले त्यांच्याकडसून रिपोर्ट काही जण गेलो तर म्हणपाले जवळजवळ 3,000 लोक सकाळपासून येऊन गेल्यात. कार्यकर्त्यांक ठाम विश्वास असा की आता जो कार्यक्रम आदरणीय ह्या गोंय राज्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय सदानंद तानारे, संघटन मंत्री सतीशजी धोंड, या पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे सरकारातले वेगवेगळे खाते सांभाळण्याचे माझे मित्र मिनिस्टर, आमदार, प्रमुख कार्यकर्ते आणि प्रत्येक बुथावरसून म्हणजे नवी पंचायतीतून ज्या पद्धतीने आयोजन आणि बसेची व्यवस्था केल्या ते सांगतात की नक्कीच 5,000 लोकांवर कार्यकर्ते हे जनता मांद्र्याची लाडक्यामुळे आपल्या आमदाराक शुभेच्छा दिवपाक हजर रावतले.